विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मराठी IQ मध्ये। आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत एक अतिशय चांगली घोषणा केली आहे। ती घोषणा कशा संबंधित त्याबाबत आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत। त्यांनी जवळपास महाराष्ट्रातील एकूण 15,501 रिक्त जागांच्या पदभरतीला मंजुरी दिली। ती कोणती पदभरती आहे ते आपण डिटेल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तत्पूर्वी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं, चॅनल नक्की सबस्क्राईब करा। चला तर बघूया नेमकी बातमी काय। तर ही आहे राज्यातील विविध विभागातील 15,501 रिक्त पदं भरण्यास अर्थ विभागाची मंजुरी, अशी उपमुख्यमंत्री अर्थात अर्थमंत्री अजित पवार यांची महाराष्ट्र विधानसभेमध्ये घोषणा केली आहे। त्यांनी ही बातमी विधानसभेमध्ये अशी माहिती दिली आहे। नेमकी ती कोणती कोणती पदे आपण ती बघणार आहोत। तर ती आहे 2018 पासून mpsc कडून भरण्यात येणाऱ्या खालील रिक्त जागा भरण्यास वित्त विभागाकडून मान्यता देण्यात आली आहे, अशी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत माहिती दिली। तर ती कोणती कोणती पदे आहेत ते आपण बघूया। तर ती आहे गट म्हणजे ग्रुप पदाचं जवळपास त्यांनी 4,417 पदांना मंजुरी देण्यात आली आहे। गट ब पदाची जवळपास 8,031 पदे त्यांना मंजुरी देण्यात आली। गट क अर्थात त्याची पदे आहे 3,063 पदे, अशी एकूण 15,515 पदांची मंजुरी अर्थ विभागाने दिलेली आहे। अशा प्रकारे एकूण 15,500 पदांची एक व्हॅकन्सी महाराष्ट्रात येऊ शकते। तत्पूर्वी तुम्हाला अजून अशा व्हिडिओची अपडेट पाहिजे असेल तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा। थोडक्यात एक मोठी ब्रेकिंग न्यूज आपण असं म्हणू शकतो। त्यासाठी 15,511 पदांची mpsc कडून भरतीस मान्यता देण्यात आली अशी घोषणा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत केली आहे। अशा प्रकारे आता एक मोठी ॲड महाराष्ट्रात येऊ शकते, mpsc सारखी पदभरती येऊ शकते। तुम्हाला आपला अभ्यास चालू ठेवा, चॅनल सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।